नमस्कार, क्षुधा रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मक्याची कुरकुरीत भजी बनवणार आहोत. सध्या बाजारात मुबलक प्रमाणात मक्याची कणसं मिळतात. त्यामुळे आज आपण छान कुरकुरीत अशी मक्याची भजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 मक्याची कणसं घेतली आहेत आणि त्यांची दाणे काढून घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण ही मक्याची दाणे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि याची भरड दळून घेऊ. या भरडमध्ये काही दाणे अख्खे राहिले तरी चालेल. आता ह्या दळलेल्या भरडमध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, मीठ, जिरं आणि लसूणची पेस्ट, बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, जाडे भरडे कुटलेले धणे, थोडासा हिंग, हळद, लाल मिरची पावडर, ओवा टाकून मिक्स करून घेणे. हे साहित्य टाकून हाताने चांगले मिक्स करून घ्या. त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, डाळीचे पीठ आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर. डाळीचे पीठ हे थोडे थोडे करून टाकावे. जसं मावेल तसं पीठ टाकत जावं याच्यात आणि मिक्स करत जावं. मावेल तेवढे पीठ टाकून मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीने पीठ तयार करून घेणे व अशा पद्धतीने तो गोळा तयार व्हायला पाहिजे. आता आपलं पीठ रेडी आहे. एकीकडे गॅसवर कढईमध्ये तेल आपण तापवायला ठेवलेले आहे व सुरुवातीला गॅस मोठा करून तेल चांगले कडकडीत तापवून घ्यावे. मगच यामध्ये पकोडे छान असे गोल गोल टाकून आणि तयार करून घ्यावे. पकोडे टाकल्यानंतर गॅस मध्यम आचेवर करावा व एका बाजूने छान क्रिस्पी झाले की मग त्यानंतरच हे पकोडे उलटून घ्यावे. दुसऱ्या बाजूनेही सोनेरी रंगावर छान तयार करून घ्यावे हे पकोडे व तेलातून चांगले निथळून काढावेत व सर्व करावे. त्यासोबत
टोमॅटो सॉस, केचप, तळलेल्या हिरव्या मिरच्या असे तुम्ही कशाही सोबत हे खाऊ शकतात किंवा हिरव्या चटणीसोबत तुम्ही हे पकोडे खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपले मक्याचे पकोडे कुरकुरीत अशा पद्धतीने तयार झालेले आहेत. तर तुम्हीही करून बघा. आवडल्यास मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी क्षुधा रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.